नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग या चॅनलवर। आता आपण निघालेलो आहे पप्पाला आणायला। पप्पाला आपण एक दिवस अगोदर आणतो, तर आता आधी आपण सीएनजी भरायला जाऊ आणि मग नंतर पप्पा आणायला जाऊ। तर निघालेलो आहे, चला बघा मग तुम्ही पुढे। ही वाली हनुमान मंदिर का छंद मला लागला आहे। श्वास घेते मी तुझ्या नावाने, श्वास घेते मी तुझ्या नावाने, ठिकाणा कुंदा कृष्णा जवळीन गोड पप्पी तुगारी घेना, ठिकाणा कुंदा कृष्णा जवळीन लागली ओढही भक्तांच्या मना, लागली ओढही भक्तांच्या मना, कधी पाहिल कधी पूजिल माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहिल कधी पूजिल माझ्या लाडक्या गणाला, कधी पूजिल माझ्या लाडक्या लागली ओढही भक्तांच्या मना, लागली ओढही भक्तांच्या मना, कधी पाहिल कधी पूजिल माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहिल कधी पूजिल माझ्या लाडक्या गणाला। सती सती साळवी झिमझिम पडती पावसाच्या सरी, कुठून इथून? अच्छा, इथून एसटी जाते। काल पाणी उडालं ना, काल तर पुढे उडालं। नको ते सोनं नको ती चांदी नको हजाराची थप्पी, गणराया माझ्या अपराधा द्यावी माफी, गणराया माझ्या अपराधा द्यावी माफी, गणराया माझ्या अपराधा द्यावी माफी, गणराया माझ्या अपराधा द्यावी माफी। अच्छा, हे गाणं इकडेच आहे हे दबक्या पावलाने, ऍक्च्युअली रिअल गाणं आहे। अच्छा, मराठी पिक्चर पप्पांची बारी पायी वाजे तुझ्या पैदळ, पायी वाजे तुझ्या पैदळ, पायी वाजे तुझ्या पैदळ, पायी वाजे तुझ्या पैदळ। तेजल पवारची गाणी बघितली काय? तेजल पवारची गाणी पुढचा आहे पुढचा आहे गॅस नाहीये, गॅस नाहीये। 1 वाजता सीएनजी संपलेला, तर तो यायला खूप टाइम लागेल म्हणून आपण आणि पप्पा घरी न्यायचं, त्यामुळे आम्ही रिटर्न निघालो। नंतर बरोबर बोललो, तर आपण जाऊ पप्पा घेऊ घरी। चलो चलो, इकडून उतरायचं नाही, तिकडून उतरायचं। चला या, यार तिकडून नाही म्हणते ड्रायव्हरला तिकडून
चावी घेतली का? मोबाईल आवड. सुशिवरी नंबर 2 म्हणून गाव आहे, तिथं आपली बाप्पाची मूर्ती आहे. इथून आपण आता आलो तिथे, तिथून घेऊन जाऊ. हे आपण जरा बाप्पाच्या मूर्त्या बघू. छान छान अशा सुबक अशा रंगवलेल्या, छान एकदम मस्तपैकी. तर तुम्हाला ती आपली मूर्तीचं म्हणजे मुखदर्शन हे दुसऱ्या ब्लॉगमध्ये दिसेल. तर त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायला लागेल. तर सबस्क्राईब करा, जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. हे बघा बाप्पांच्या मूर्त्या बघा, छान सुबक अशा. तर आता आपण जाऊ, आपली बाप्पाची मूर्ती घेऊ आणि घरी जाऊ. हळू या तू बसतोस ना दादा. पप्पी येते. हो पप्पी येते ना. अजून कोणते बसा आपले थोडे अजून ते हे घे. त्यांचं काय नाही काढवीड नंबर आहे. तो कळा जाऊ दे एकदम. गणपती नेलेला आहे. गणपती तुम्हाला उद्या पूजेला बसणार तेव्हा दाखवणार. हा आधी दाखवायचा नसतो ते. नारंगीला भेटते. नाच नाच नाच. हा चला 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 बाप्पा गेले आपले. बाप्पा गेले. सर सर सर. हे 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 बाप्पाची गाडी. नौकाही लावा पहिलं शिराला विनंती माझी दया सागराला. विनंती माझी दया सागराला. विनंती माझी दया सागराला. आता तर लावलं इथे. फुलवाडा मोरया. गणपती
मामा मध्ये असा काय वागता पकड मानव आता. गणपती बाप्पा मोरया मूर्ती मोरया मंदिर मामा की जय. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. कोण आला रे कोण आला मुकनापाडीचा राजा आला कोण आला रे कोण आला मुकनापाडीचा राजा आला रुग्ण पाडीचा जय.